एकदम मसालेदार आणि झणझणीत आणि त्याचप्रमाणे झटपट बनणारी ही भेंडीची भाजी आहे। ज्यांना कोणाला भेंडीची भाजी आवडत नसेल त्यांनी ही भाजी खाल्ल्यानंतर ही भाजी आवडीची होणार आहे। अशाच प्रकारचा भेंडी मसाला बनवण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा आणि अर्थातच सगळ्यात अगोदर खानपान या चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत। तर ही जी आपण भेंडीची भाजी बनवणार आहोत ती एकदम वेगळ्या पद्धतीने बनवणार आहोत। ज्यांना कोणाला भेंडीची भाजी आवडत नसेल त्यांना ही भेंडी नंतर आवडायला लागेल। तर ही रेसिपी शेवटपर्यंत बघत राहा आणि आता आपण रेसिपीकडे जाऊया। आता सगळ्यात अगोदर आपण कढईत तेल टाकून घेणार आहोत। तर इथे 2 ते 3 पळ्या तेल आपण टाकून घेऊया। तेल तापल्यानंतर आपण यात भेंडी घालून घेणार आहोत, पण त्याआधी तेल व्यवस्थित तापून घेऊ देऊया। तेल तापलं की भेंडी पटकन फ्राय होईल। तर अशा प्रकारे मी भेंडीचे काप करून घेतलेत, खूप बारीकही नाही आणि खूप मोठेही नाही अशी। आता हे भेंडी मी यात टाकून घेते तेलात आणि साधारण 3 ते 4 मिनिट आपल्याला भेंडी तेलामध्ये फ्राय करून घ्यायची आहे। इथे मी साधारण 2 लोकांना पुरेल या प्रमाणात भाजी घेतली आहे। तुम्हाला 4 ते 5 लोकांचं प्रमाण हवं असेल तर तुम्ही भेंडी जास्त घ्यायची आहे। तर अशा प्रकारे भेंडी तेलात फ्राय करून घ्यायची आपल्याला। आता मी भेंडी काढून घेते प्लेटमध्ये। भेंडी आधी फ्राय करून घेतली की ती नंतर पटकन शिजते आणि टेस्टही छान होते। भेंडी फ्राय झाल्यानंतर आता आपण त्याच कढईत कांदा फ्राय करून घेणार आहोत। आता मी कांद्याचे असे स्क्वेअर शेपमध्ये आकार कापून घेतलेत। अशा प्रकारे मोठ्या आकारात आपल्याला कांदा कापून घ्यायचा आहे आणि तोही आपल्याला 2 ते 3 मिनिटं परतवून घ्यायचा आहे। खूप पण ब्राऊन नाही करायचा आहे कांदा। 2 ते 3 मिनिटात लगेच आपल्याला कांदा काढून घ्यायचा आहे। अशा प्रकारे कांदा घातल्याने भेंडीच्या मसाल्याला छान टेस्ट येते आणि कांदा दिसतो पण, त्यामुळे दिसायलाही भेंडी छान दिसते। आता कांदाही काढून घेते। त्यानंतर आता पुन्हा आपण कढईत तेल घालून घेऊया। तर मी इथे 3 पळ्या तेल घालून घेतलंय। तुम्ही तुमच्या अंदाजानुसार तेल घाला। पुन्हा आपण तेल तापू देऊया छान। तेल तापलं की पटकन आपली फोडणी जी काय घालणार असू ते बसतं आणि मी अर्धा चमचा जिरं घालून घेतलंय। जिरं तडतडल्यानंतर आपण कढीपत्ता घालून घेणार आहोत। तर मी इथे 4-5 पानं कढीपत्त्याचे घालून घेतलेत आणि तेल तापलेलं होतं त्यामुळे फोडणी एकदम मस्त बसली आहे। त्यानंतर घालूया बारीक चिरलेला कांदा। इथे मी अर्धी वाटी कांदा घेतलाय। भेंडीचं प्रमाण जास्त असेल तर कांद्याचंही प्रमाण वाढवायला लागेल, तर त्यावेळा तुम्ही 1 वाटी कांदा घ्या। त्यानंतर घालते 1 मोठा चमचा आलं लसूणची पेस्ट। आलं लसूणच्या पेस्टने छान टेस्ट येते। त्यानंतर जेवढा कांदा घेतलाय तेवढाच टोमॅटो घातलाय। अर्धी वाटी टोमॅटो बारीक चिरलेला, तोही परतून घेते आणि कांदा आणि टोमॅटो थोडे स्मूथ होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचेत। त्यानंतर घालूया अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद, मग घालूया अर्धा चमचा धना पावडर, अर्धा चमचा गरम मसाला घरचा आणि हे मिक्स करून घेऊया कांदा टोमॅटो सोबत। गॅसची फ्लेम लो ठेवायची जेणेकरून मसाले जळणार नाहीत। आता मसाले कांदा आणि टोमॅटो सोबत छान परतले गेलेत, एकत्र झालेत। त्यानंतर आता आपण जी भेंडी आणि कांदा फ्राय करून घेतला होता तो मी या मसाल्यांमध्ये घालून घेतेय। फ्राय करून घेतल्यामुळे भेंडी आणि कांदा पटकन शिजेल आणि त्याचा कलरही मेंटेन राहील, अगदी ते काळसर दिसणार नाहीत। तुम्ही बघू शकता कलर एकदम मस्त आलाय। आता मीठ घालून घेतलंय मी 1 चमचा। तुम्ही तुमच्या अंदाजानुसार मीठ घाला आणि मीठ शेवटी घालायचं भेंडीवर। कोथिंबीर भरभरून घेतेय। मीठ शेवटी घातल्यामुळे भेंडी अशी चिकट होत नाही, तिचे तार तुटत नाही आणि मोकळी मोकळी होते। तर आता झाकण ठेवून घेऊया। साधारण 2 ते 3 मिनिटं झाकण ठेवून घेतलंय। आता झाकण काढतेय मी आणि तुम्ही बघू शकता भेंडी एकदम मस्त शिजली आहे आणि कलरही तसाच राहिलाय। ग्रीनच कलर दिसतोय भेंडीचा, अजून पण काळपट झालेला नाहीये।
आता भेंडी आपली तयारच झाली आहे. आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. आणि ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूचं बेल आयकॉन क्लिक करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला ह्या रेसिपी कशा वाटतात ते मला कमेंट करून